बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. खांबाळे येथे उभारलेली गाय वासरू गोशाळा अनेक गोधनासाठी आसरा बनत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित परजिल्ह्यातील गायींसह गोधनासाठी ही गोशाळा वरदान ठरत आहे. वैभववाडी तालुक्यातील खांबाळे या गावी गाय वासरू ही गोशाळा प्रकाश पवार यांनी उभी केली आहे. सद्यस्थितीत 100हून अधिक गायींसह गोधनाचं येथे पालन केलं जातं. अनेक अपघातग्रस्त गायी व गोधन देखील येथे दाखल केली जातात. गोमातेचं रक्षण व सांभाळ करण्याचा स्तुत्य उपक्रम येथील मंडळींनी हाती घेतलाय. त्यांच्या या उपक्रमाला दानशूर व्यक्तींची आवश्यकता आहे. समाजातील गोमातेवरती प्रेम करणाऱ्यांनी या गोशाळेला अवश्य एकदा भेट द्यावी. नमस्कार, मी गोरक्षक प्रफुल्ल प्रकाश पवार, गाय वासरू गोशाळा खांबाळे वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्ग. तर आपण परवा दिवशी ज्याप्रमाणे कणकवलीतल्या व्यापाऱ्यांचा आपल्याला काही लोकांचा कॉल आला होता गोशाळेला की अशा प्रकारची गाय गेल्या कोरोनापासून ती रस्त्यावरती भटकते आणि तिचा एक पुढचा पाय नाही आहे, तिला एक पुढचा पाय कट झालेला आहे. तिचा काही ॲक्सिडेंट तिचं झालं होतं, त्यामुळे तिचा पाय कट झाला होता. तर एक व्यापाऱ्यांच्या मागणीवरून व्यापाऱ्यांची लाडकी गाय तिला आपण आज गोशाळेमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यांच्या मागणीनुसार आपण तिला गोशाळेमध्ये आणलेलं आहे. त्यानंतर एक सूरज मणी म्हणून आपले कणकवलीतले मित्र आहेत, व्यापारीसुद्धा आहेत, त्यांच्याकडे त्यांनी गाय बांधून ठेवली होती. महाशिवरात्रीला तिचा ॲक्सिडेंट झाला होता आणि एक पाय तिचा पूर्णपणे फ्रॅक्चर होता. तर अशा गाईला सुद्धा आपण आपल्या गोशाळेमध्ये आणलेले. त्यांनी त्यांच्याकडे सांभाळून ठेवली होती तिला, तिचं पालनपोषण करत होते. त्यांना गोशाळेचा पत्ता लागला आणि त्यांनी गोशाळेमध्ये त्या गाईला सुपूर्द केलेले. तर अशा या 2 गायींना आपण कणकवलीतल्या गायींना रिस्क्यू केलेलं आहे. गेल्या आपण 1.5 वर्षापासून गोवंश वाचवणे आणि गोवंश वाढवणे ह्या उपक्रमामध्ये संघर्ष करतोय. बरोबर, जास्तीत जास्त गायींना कत्तलखान्यात जाण्यापासून वाचवणे, ज्या बेवारस गायी असतात, जखमी गायी असतात, अशा गायींना रेस्क्यू करणे, अशी कामं आपण करतोय. तर एक माझं सिंधुदुर्गातल्या जागरूक नागरिकाला असं एक आव्हान आहे, गोरक्षणाच्या कार्यामध्ये आमच्या सहभाग करून गोशाळा काही आर्थिक अडचणीमध्ये असल्यामुळे प्रत्येकाने एक सडळ असते गोशाळेला मदत करावी. तुम्ही पाहू शकता, जशी का निवारा शेड झाली त्याचप्रमाणे त्यांचा औषधोपचार म्हणा, त्याचप्रमाणे त्यांचा चाऱ्याचा बंदोबस्त म्हणा, तर या सगळ्या बंदोबस्तासाठी आम्हाला एक सडळ असते. प्रत्येक सिंधुदुर्गातल्या जागरूक नागरिकांनी मदत करावी असं सर्वांनी मी एक सविनय आवाहन करतोय. तर कृपया आमच्या गोशाळेला येऊन वेळात वेळ काढून सर्वांनी व्हिजिट करायचे. बरोबर आहे, आणि आपणच आहे जे गोवंश वाचवू शकतोय आणि वाढवू शकतोय आणि गोरक्षणाचं कार्य पुढे आपल्याला असंच निरंतर चालू ठेवायचं आहे. त्याच्यासाठी सर्वांनी एक मदतीचा हात पुढे गोशाळेला द्यायचा आहे. धन्यवाद. नमस्कार, मी केशव परांजपे, गोरक्षक, गाय वासरू गोशाळा सिंधुदुर्ग. आज मी तिला आपण असं बघतो की बऱ्याचशा गायींची निर्घृणपणे हत्या केली जाते. परंतु फार पूर्वी बघायला गेलं तर भगवद्गीतेमध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे. त्याच्या महात्म्यामध्ये, गीतेच्या महात्म्यात सांगितलेलं आहे की जे पूर्वी गोदान करीत असत, म्हणजे एका चांगल्या व्यक्तीला गायीचं दान करीत, याचं कारण असं होतं की एका गायीचं जे मूल्य आहे ते अखंड पृथ्वी एवढं आहे. आणि त्यामुळे, आणि शिवाय गाय ही अशी एक पशु आहे की त्याला सूर्यनाडी आहे. म्हणजे आपल्या सर्वांना चंद्रनाडी, सूर्यनाडी आणि सुषुम्ना हे आध्यात्मिक थोडासा विषय आहे, पण हे असतात. आणि बाकी कुठल्याही पशुला म्हणजे आध्यात्मिक प्रगती तो करू शकत नाही. आणि शिवाय गाय ही आपली माता आहे. पूर्वीपासून आपण आपलं भारतवर्षाच्या संस्कृतीप्रमाणे गायीचं पूजन करतो. याचं कारण असं आहे की अगदी तुम्ही बघा ना, आजही एखाद्या बाळाला आईचं दूध मिळेना असं झालं की मग गायीचं दूध दिलं जातं. तर मला वाटतं गायीचं महात्म्य ह्याच्यापेक्षा मोठं कुठलं असूच शकत नाही. आणि याचप्रमाणे श्री शिवाजी महाराज हे सुद्धा स्वतः एक गोप्रतिपालक होते असं वर्णनही आढळतं. त्यामुळे या गायींच्या सान्निध्यात राहिल्यामुळे बऱ्याचशा अगदी मानसिक टेन्शन वगैरे असतील किंवा अँझायटी असेल त्यासुद्धा दूर होतात. आणि त्याचप्रमाणे डायबिटीस असेल किंवा कॅन्सर असेल
तर त्याही बऱ्या होतात. थोडक्यात म्हणजे ही गाय खरोखरच आपली माता आहे, कारण ती आपल्याला सर्व प्रकारे आहार आणि सगळं हे पुरवते, आपलं पोषण करते, शिवाय आपले रोगही दूर करते. त्यामुळे आपण हे कत्तल करणं हे बंद करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न झटून केलेच पाहिजेत आणि आपलं जी रक्षण करते तिचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, नाही का? देश आपला एवढाच आहे की गोवंश वाचवणे आणि गोवंश वाढवणे, कारण खूप कत्तल होते आहे. त्यामुळे मंडळी, एक कळकळीची विनंती की अशा गायी कुठे दिसल्या तर आमच्या गाय वासरूला नक्की संपर्क करा. आम्ही जास्तीत जास्त गायी वाचवण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि ते ध्येय घेऊनच आम्ही उतरलेलो आहोत. त्यामुळे अशी जर का असेल कुठे गाय तर आम्हाला जरूर कळवा. शिवाय सरळ हस्ते आम्हाला मदतही करा, सहकार्य करा. आणि ही गोशाळा सर्वांची आहे. सिंधुदुर्गातला एक चांगला उपक्रम सुरू झाला आहे आणि परमेश्वराच्या कृपेने तो पुढे जातोय. आपलं सगळ्यांचं सहकार्य असंच राहू दे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.